तर मित्रांनो सायलेज बनवण्याचं काम टोटली कंप्लीट झालेलं आहे मित्रांनो. आपण टोटल 22 टन सायलेज बनवला आहे मित्रांनो. 2 एकरमध्ये आपण चारा लावला होता. त्यामधून समजा अर्धा एकर आपण हिरवा चारला आणि 1.5 एकराचा आपण सायलेज बनवलेला. तर आता हे टोटल आपल्याला 22 टन सायलेज बनलेलं आहे आपल्याकडे. तुम्ही बघू शकता हे 5 टनाच्या 4 बॅग आणि 1 टनाच्या 2 बॅग भरलेला आहे मित्रांनो. तर जर तुम्हाला पूर्ण डिटेल्समध्ये जर व्हिडिओ पाहिजे असेल तर मला नक्की कमेंट्समध्ये सांगा. मी त्याचा खर्च किती 22 टन सायलेज बनवण्यासाठी खर्च किती आला त्याबद्दल संपूर्ण माहितीचा व्हिडिओ बनवणार आहे. तर कमेंट्समध्ये सांगा पाहिजे का नाही तर.